मस्त असं सुटसुटीत एक एक दाणो बघा मोत्यासारखं पडता. मोती पेरतात ना तसो. म्हणजे आपण साबुदाणे भिजत घालण्यावर पण आणि खिचडी जर मोकळी होई तर आणि ती फोडणीत घातल्यावर कसा लागलीच कसा शेंगदाण्याचा कूट वगैरे घालायचा त्याच्यावर पण. मस्त अशी गरम गरम साबुदाणा खिचडी आणि त्याच्याबरोबर ह्या गोड ताजा ताजा दही. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आई सेवा मानून घे आई. आता पाठचा जोडीदार म्युझिक डायरेक्टर कॅमेरा धरू ना म्हणून सांगताय त्या लगेच म्हणतात कळला गाण्यावरनं नाही कळूचा की त्या आता गणपती बाप्पाचा विसर्जन झाला. आता म्हाळवस सुरू झालेलो होतो आणि म्हाळवस सुरू झाल्याच्या नंतर बसतात आपले घट आणि घटात असता उपास. आता माजोता असता आणि मी ते काय करतोय पहिल्यासारखे 9 दिवस उपास करणार नाही फळांवरच नुसते. आता झेपणार नाही बघताच माझी बॉडी. मग आता काय करताय उठ बस करते. ज्या दिवशी पहिल्या दिवशी पहिली माळ असता पहिलो घट बसता त्या दिवशी उपास धरताय आणि शेवटच्या अष्टमीचो आणि नवमीचो असे 2-3 उपास मी करते नवरात्रीचे. काय काय लोक एक टाइम जेवण उपास करतात म्हणजे 9 दिवस उपास सोडतात. धरतात सकाळी 1 इरड आणि 1 इरड सोडतात असा. पण मी असे उपास करताय 3च उपास नवरात्रीचे. त्या उपासासाठी आज परब किचन मध्ये करतो सुटसुटीत आणि खळखळीत अशी मऊसूत खिचडी. चला बघूया. 1 वाटी साबुदाणा घेतलंय मी. आता ते चांगलं धुवून घेतलंय. त्याचा तो सफेद स्टार्च तो घालवतलंय आणि चांगलं धुवून झालो की त्याच्यामध्ये 1 चमचा वर मी पाणी ठेवतलंय म्हणजे त्याच्या अंगाबरोबर पण 1 चमचा असो वरती पाणी ठेवचं असता. मग आपलं साबुदाणा बरोबर भिजतलो आणि फुलतलो पण. आणि हो मी आता 6 तास भिजत घालतलंय. मस्त असे खळखळीत बघा सुटसुटीत भिजले. हे बघा आता करूया ह्याची खिचडी. साहित्य फक्त 2च मिरची आणि कढीपत्ता आणि शेंगदाण्याचा कूट. किती 1 चमचे तूप. 1 चमचा तूप. मी काय करते 1 चमचा तूप घातलंय तर तेवढाच तेल घालते. माका अशी पूर्ण तुपातली खिचडी नाही आवडत. तुमका आवडत असत तर 2 चमचे तूप घाला. तुपाच्या चमच्यान तेल घेते. 2 हिरवे मिरचे आणि कढीपत्त्याची 5-7 पान. मी लांबच आहे बाबा. हा कारण डाळी मधून चिरून घेतलाय. मिरचीचे डाळी उडतले. कढीपत्ता धुवून घेतल्यावर पाणी. साठ दिवाळीचे फटाके. 1 चमचो अख्खे शेंगदाणे. दाताखाली काय नाही म्हणजे खिचडीत दिसतात पण बरे आणि अगदी ते आपल्या चिवड्यात असतात ना साबुदाणा तसे. आता हे आपल्या तेलात आणि तुपात खमंग करून घेऊया. आता आपलं हे सुटसुटीत साबुदाणा. आता बारीक आच करायची आणि साबुदाणा पटापट ढवळून घ्यायचो. जरासोच परतलाय. आता ह्याच्यात लगेच आपण घालायचा शेंगदाण्याचा कूट. आता मी 5-6 चमचे शेंगदाण्याचा कूट घालते. ह्या खिचडीत शेंगदाण्याचाच भर जास्त द्यायचो. आवडत असत तर उकडलेलो 1 बटाटो असो तेलात परतलाच तरी चालत. ह्यो बघा आता ह्यो बारीक आचवर ना जसं जसं सफेद दिसता तो पानेरी रंग होईपर्यंत आपण परतत राहायचो आणि शेंगदाण्याचा चांगला कोटिंग पूर्ण साबुदाण्याक होया. मग मोतीच्या दाण्यासारखे वेगवेगळे सुटसुटीत खिचडी होतली बघा अशी. आता चवीपुरता मीठ आणि हय साखर आवडत असत तर 1 चमचा साखर टाक. चला आता साखर मीठ टाकून 2-3 मिनिटं चांगली ढवळून घेतलंय आणि माझ्या बहुतेक साबुदाण्यांचा कलर आता पाण्यासारखं झालं म्हणजे पाणी कलर अगदी सफेद धोप असतात ना तसे नाही. हे बघा पाण्यासारखे झाले. हां म्हणजे आपली खिचडी तयार. मस्त असं सुटसुटीत एक एक दाणो बघा मोत्यासारखं पडता. मोती पेरतात ना तसो. म्हणजे आपण हां साबुदाणे भिजत घालण्यावर पण आणि खिचडी जर मोकळी होई तर आणि ती फोडणीत घातल्यावर कसा लागलीच कसा शेंगदाण्याचा कूट वगैरे घालायचा
त्याच्यावर पण मस्त अशी गरम गरम साबुदाणा खिचडी आणि त्याच्याबरोबर ह्या गोड ताजा ताजा दही. बघा एक एक दाणं कसं मोकळं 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 झालं सुटसुटीत. म्हणून साबुदाणे भिजत घातल्यापासून ते कशी करायची आणि कशी फोडणी घातल्यावर कशी वेगळी करायची त्यासाठी व्हिडिओ आमचं पूर्ण बघा. आणि नेहमीप्रमाणे आमचा परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सुद्धा आता याच उपासात नाही नवरात्रीत श्रावणी उपास असाने कसलेही उपासीले मध्ये तुम्ही रोजचं आठवड्यातलं एक मंगळवार वगैरे करत असाल तर झटपट नाही खटपट लगेच होता.